नमस्ते मित्रांनो, मी आलेलो आहे भुकुम आंग्रेवाडी येथे. इथं 27 फेब्रुवारी रोजी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचं नाव आहे पुणे जिल्हा केसरी. आणि हे मैदान जी आपली आंग्रेवाडी भुकुमची फाटी आहे त्या ठिकाणी संपन्न होणार असून, या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत आणि बक्षिसाचं स्वरूप कसं आहे हे सगळं आपण आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते. नमस्कार. आपलं नाव दादा? शैलेश पवार, पंतमुक्ती अध्यक्ष आंबडवेट. काय सांगाल मैदानाच्या संदर्भात, मैदानाचं आयोजन कशा संदर्भात आहे? मैदानाचं आयोजन केलेलं आहे शिवजयंतीनिमित्त पुणे जिल्हा केसरी ओपन भव्य बैलगाडा शर्यत असं आयोजन केलेलं आहे. पण किती तारखेला आणि कुठे संपन्न होणार आहे? 27 तारखेला तालुका मुळशी आंग्रेवाडी फाटी भुकुम. मैदानाची परमिशनची प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे? मैदानाची परमिशनची प्रोसेस सगळी झालेली आहे. सरकारी नियम अटीच्या हे पालन करून मैदान संपन्न होईल. आणि मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय, फाटी कुठली आहे? आंग्रेवाडी फाटी. किती वेळा मैदानं झालेली आहे तिथे आत्तापर्यंत? जवळजवळ 20-25 वेळा भरपूर वेळा मैदानं झालेली आहेत. ओपनची महाराष्ट्रात गाजलेली मैदानं या फाटीवरती झालेली आहेत. मुळशी तालुक्यातली नामवंत फाटी आहे. मैदान घेण्यामागचा उद्देश काय आहे, आयोजक कोण आहेत मैदानाचे? आयोजक शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी, आमचं गावचं शिवजयंतीचं प्रतिष्ठान आहे. त्यामार्फत आम्ही शिवजयंती साजरी करतो, वेगवेगळे उपक्रम राबवतो. त्यातूनच एक बैलगाडा मालकांना चालकांना प्रोत्साहन भेटावं आणि मी स्वतः एक गाडा मालक असल्याने नाही का की बैलगाडा क्षेत्रात काहीतरी करावं म्हणून हे मैदान आयोजित केलेलं आहे. आता या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम पारितोषिक ते शेवटपर्यंत सांगा. प्रथम पारितोषिक आहे 99,999 रुपये, दुसरं पारितोषिक आहे 72,000 रुपये, तिसरं 54,000 रुपये, चौथं 45,000 रुपये, पाचवं 36,000 रुपये, सहावं 27, सातवं 18 आणि आठवं 9,999. प्रवेश फी किती आहे दादा? 999 रुपये प्रवेश फी. मैदानाची गाड्यांची ऑनलाईन नोंदणी सुरू, ऑनलाईन नोंदणी सुरू आहे आणि मैदानाच्या दिवशी 11-12 वाजेपर्यंत मैदानावर नोंद घेतली जाईल. ऑनलाईनची नोंदणी कधी बंद करण्यात येईल? ऑनलाईनची नोंदणी आदल्या दिवशी रात्री 9 ते 10 वाजेपर्यंत बंद होऊन जाईल. बरं. आणि त्याचबरोबर तुम्ही एक आयोजक आहात, आणि जर गाड्या फुल झाल्या असतील तर मैदानाच्या दिवशी नोंद होणार नाही, त्याला काय मार्ग नाही आहे. गाड्यांचं टार्गेटमध्ये किती गाड्या नोंद करून घेणार आहे तुम्ही? फक्त 500 आपण गाड्या नोंद करून घेणार आहे. 500 गाड्या झाली की आपण नोंद थांबवणार आहे. जर ती नोंद शिल्लक असेल दुसऱ्या दिवशी तर गाड्या मैदानाच्या दिवशी नोंद घेतल्या जातील. जर नोंद पूर्ण झाली तर नोंद मैदानाच्या दिवशी घेतली जाणार नाही. चालतंय. आता दादा मैदानाकडे वळूया. या मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत? एकूण या मैदानामध्ये 9 फाटे आहेत. आणि पल्ला किती आहे? पल्ला 900 फूट आहे. 900 फूट. आणि फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे? 12 ते 13 फूट फाटीच्या आतात अंतर आहे. त्याचबरोबर मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला किंवा दरी असं काय? असं काहीच प्रकार नाही आहे. त्याचबरोबर सुट्टीला खाली किती जागा उपलब्ध आहे? 5 गड बसतील अशी जागा उपलब्ध आहे सुट्टीला. आणि निकाल रेषेच्या पुढे? निकाल रेषेच्या पुढे 500 फूट जागा 600 फूट जागा उपलब्ध आहे. उपलब्ध आहे. त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे? मयूर तळेकर, प्रवीण घाटे. आणि लाईव्हचं काम कोण पाहणार आहे? STC लाईव्ह. आणि खाली झेंडा पंच म्हणून कोण काम? धनवडे बाप्पू झेंडा पंच म्हणून काम पाहतील. त्याचबरोबर दादा ज्या दिवशी मैदान इथं संपन्न होणार आहे त्यावेळेस पूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत? हो राहतील, 100% राहतील. तेवढे आम्ही प्रयत्न केलेले आहेत, अर्ज वगैरे तसं दिलेला आहे. त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची उपलब्धता? ॲम्ब्युलन्सची उपलब्धता आहे. पाण्याची सोय केलेली आहे, पिण्याच्या पाण्याची. टँकर आहे? टँकर आहे. आणि त्याचबरोबर दादा आता थोडे नियम अटींच्या संदर्भात विचारतो. लॉबी टचचा नियम कसा असणार आहे? एक बैल आणि एक चाक पलीकडे गेलं तर गाडी बाद दिली जाईल. लॉबी टचला निकाल आहे? हो आहे. आणि पलीकडे गेलं तर बाद दिली जाईल. त्याचबरोबर एखाद्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला आणि ती गाडी निकालास पात्र असेल तर ती गाडी बाद केली जाईल? ती गाडी बाद केली जाईल शासनाच्या आदेशानुसार. त्याचनुसार बरोबर. आणि त्याचबरोबर एकावेळेस किती गट खाली जाणार आहेत?
एका वेळेस 5-5 गट खाली जातील. त्यांना टाइम लिमिट बजर सिस्टीम असणार आहे का? एक 10 मिनिटं बजर, हां बजर सिस्टीमच्या हिशोबाने. बरं, आणि त्याचबरोबर स्वच्छ सूर्यप्रकाशात फायनल होईल काय मैदान? हो, 100% आम्ही आमचं प्रतिष्ठान आणि मुळशी तालुका बैलगाड संघटना 100% फायनल हे सूर्यास्ताच्या हात करायचं निर्णय घेतलेला आहे. तुम्ही आयोजक म्हणून बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल? की सगळ्यांनी यात सहभाग घ्यावा, पुणे जिल्ह्या केसरीचा आनंद घ्यावा. मैदान हे पारदर्शक होणार आहे आणि स्वतः आयोजक स्वतःची बैलगाडी असताना ते पळवणार नाही आहेत. याची हां एवढं रितसर आणि पारदर्शक, एवढं रितसर आणि पारदर्शक होणार आहे. चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते. नमस्कार. आपलं नाव दादा? सुनील शिंदे. काय सांगाल दादा मैदानाच्या संदर्भामध्ये? एवढं मोठं मैदान तुम्ही घेतलेलं आहे, मुळशीमध्ये बऱ्याच दिवसानंतर मैदान होत आहे, त्या संदर्भात सांगा. आम्ही शिवजयंतीनिमित्त मैदान घेत आहोत आहे. अतिशय उत्कृष्टपणे म्हणजे सगळ्या सुखसुविधा देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि मैदान फाटी पण एकदम व्यवस्थित करून बैलगाड्या चालकांना म्हणजे बैलांना काय इजा होऊ नये याची पण पूर्णपणे काळजी घेतो आहे. तर याप्रमाणे आम्ही घेतो आहे मैदान. त्याचबरोबर तुम्ही एक मुख्य आयोजक म्हणून बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल? आम्हाला सहकार्य करावं, कोणी शेपटीचा चाव वगैरे घेऊन असं हे करू नये आणि उजेडाच्या आतमध्ये मैदान पूर्ण करावं एवढं सांगू शकतो. आपलं नाव? धनंजय बोडके. काय सांगाल मैदानाच्या संदर्भात? आणि प्रथम तुमच्याकडं अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुळशी तालुक्याचं काय पदभार आहे ते सांगा. भारतीय बैलगाडी संघटनेच्या मुळशी तालुक्याचं कार्याध्यक्ष हे पद माझ्याकडे आहे आणि हे आमचे मित्र शैलेश पवार शिंदे यांच्या थ्रू हे मैदानाचं आयोजन आहे शिवजयंतीनिमित्त. मैदानाच्या संदर्भात काय सांगाल, मैदान कसं आहे? मैदान एकदम पारदर्शक होईल. मैदानाचा 12-13 फुटाची फाटी त्यांनी आतमध्ये ठेवलेली आहे. म्हणजे जे बैलगाडा चालका मालकांना जे काय काय हवंय त्यांनी प्रत्येकाला विचारून जे जे काय करता येईल तेवढा प्रयत्न त्यांनी एकदम मैदानासाठी पारदर्शक होण्यासाठी जेवढं काय हवंय तेवढं एकदम व्यवस्थितपणे त्याचं पालन केलेलं आहे. त्याचबरोबर नियम अटी कशा आहेत त्या संदर्भात थोडीशी माहिती दे. नियम अटी असं म्हणजे कुणी शेपटाचा चाव घेऊ नये, फोक मारू नये, बैलाला तापवताना मारहाण करू नये, जर ती काय जाणवली तर ती गाडी बाद करण्यात येईल असा कमिटीचा नियम आहे. आणि लॉबी टचचा लॉबी काय होतं बघा, बैल सुट्टीला जर थोडा प्रॉब्लेम झाला तर तेवढा ॲडजस्ट करून जर गाडी बैल तासाच्या पलीकडे गेला, एक बैल आणि एक बैल चाक हे जर तासाच्या पलीकडे गेलं तरच बाद होईल, लॉबी टचला निकाल आहे. ह्या मैदानावरती किती मैदानं झाली दादा? ह्या मैदानात 20-25 मैदानं झाली, म्हणजे चांगले चांगले टॉपची मैदानं ह्या आंगरेवाडीच्या मैदानावर झालेली आहेत. म्हणजे सगळ्या म्हणजे टॉपची जेवढी महाराष्ट्रातली बैल आहेत ती या फाटीवर पळून गेलेली आहेत. त्याचबरोबर एक तुम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी आहात, तुम्ही बैलगाडी चालक मालकांना या मैदानाच्या संदर्भात काय आव्हान कराल? आव्हान असं करू शकतो की हे मैदान पारदर्शक होणार आहे, येऊन त्याचे आनंद घ्या आणि तुम्हाला पण कळेल की हे मैदान कसं झालं. ज्यावेळेस माणूस येणार त्यावेळेसच कळणार की हे मैदान कसं झालं. त्यामुळं सगळ्यांनी सहभागी व्हा आणि सगळ्यांनी मैदानाला सहकार्य करा, मैदान एकदम पारदर्शक होईल याची खात्री आहे. चालतंय, धन्यवाद दादा. धन्यवाद. समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे मुळशी तालुक्याचे अध्यक्ष अजित शेठ बेगडे. नमस्ते दादा. नमस्ते. काय सांगाल मैदानाच्या संदर्भात? बऱ्याच कालावधीनंतर आता मुळशीमध्ये आमच्या तालुक्यामध्ये आता आहे ओपनचं, म्हणजे ह्या सीझनचं पहिलंच मैदान आहे आणि या तालुक्याच्या कमिटी समजा भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळे सभाऊंच्या समवेत सगळेच राहणार आहेत. आखी कमिटी जेवढी आहे तेवढी आणि हे जेवढं मैदान पूर्ण पारदर्शक होईल ह्या ते 100% पारदर्शक आमच्या तालुक्याच्या नावाला कुठंही बट्टा लागणार नाही अशी गोष्ट आम्ही या मैदानात 100% करून दाखवू. त्याचबरोबर दादा चिठ्ठ्यांचा कसा विषय असणार? चिठ्ठ्या एकदम पारदर्शक बैलगाडी मालकांच्या हस्ते काढल्या जातात, अगदी समोरासमोर बैलगाड्यांच्या मालकांच्या समोर. मैदानाच्या संदर्भात सांगा मैदान कसं आहे? आता मैदान हे पळायला पण छान आहे, पुढं थांबायला जागा चांगली आहे आणि उशीर जरी झाला संध्याकाळी फायनलला तर पूर्ण लाइटिंगचा विषय येणार आहे. इकडनं दोन्ही साईडला 600 फूट बॅरिकेड लावणार आहे बाहेरनं आणि लाइटिंगची पण सोय. पुढं जे थांबायला जे पटंगण आहे त्या ठिकाणी सुद्धा समोरासमोर लाइटीचा खांब राहणार आहे. तिथं निकाल रेषेच्या पुढं लाइटिंग केली जाणार हो केली जाणार आहे. समजा उशीर झाला तर हो तशी राहणारच आहे. त्याचबरोबर तुम्ही एक बैलगाडी मालक आहात, संघटनेचे एक पदाधिकारी पण आहात, तर बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल? बैलगाडी मालकांना चालकांना एवढंच आव्हान करू की बहुसंख्येने तो उपस्थित राहा, मैदान हे 100% पारदर्शक होणार आहे. म्हणजे बैलाला कोणाला बोलण्याची संधी पण नाही होऊन देणार आम्ही की मैदान असं झालं तसं झालं. जे आहे ते 100% आम्ही 1000% ते मैदान पूर्णच नेणार आहे. चालतंय, धन्यवाद दादा. धन्यवाद.
मित्रा नाव काय तुझं? मुकुंद पवार. काय सांगशील मैदानाच्या संदर्भात, कसं आयोजन नियोजन आहे? मैदानाचं आयोजन एकदम चांगल्या प्रकारे केलेलं आहे. प्रतिष्ठानचे 100-150 पोर इथं असणार आहेत, तर सगळ्यांना सहकार्य करायचं. सगळ्या पोरांनी सहकार्य करायचं. खाली सुट्टीला असणार आहेत का युवक? हो, सुट्टीला पण असणार आहेत 10-15 युवक. पुढे निकाल रेषेपाशी? हो, निकालापाशी पण असणार आहे. काय आव्हान करशील बैलगाडी चालक मालकांना? तो सगळ्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहा आणि मैदानाचा आनंद घ्या. धन्यवाद.